Okay friends, in previous lecture we are discuss about the fertilization, definition of fertilization, or which is also known as the syngamy, consisting the various types of events takes place during the fertilization. In short काय काय पाहिलं पहा आपण सुरुवातीला आपण fertilization ची definition घेतलं. कशाला म्हणतो आपण fertilization? The process of fusion of haploid male gametes unites with haploid female gametes to form the diploid zygote is known as the fertilization, or which is also known as the syngamy. याच्यानंतर पाहिलं की ही फर्टिलायझेशन प्रोसेस ॲक्च्युअल फिमेल जेनायटल ट्रॅक्टमध्ये ज्या रिजन्समध्ये होतं ज्याला काय म्हटलं आपण इथमस और एम्प्युला इथमस जंक्शन वियर द फर्टिलायझेशन प्रोसेस इज टेक्स प्लेस. यांच्यानंतर पाहिलं ड्युरिंग द फर्टिलायझेशन द व्हेरियस इव्हेंट्स इज टेक्स प्लेस, ज्यामध्ये आपण 3 इव्हेंट्स कंप्लीट केल्या. त्यातले फर्स्ट इव्हेंट्स काय नाव दिलं आपण approach of sperm. After insemination the sperm reaches up to the कुठपर्यंत जातात ampulla where the fertilization is takes place. At the time help to sperm, some barriers is present, capacitation processes takes place. All these are the sub events takes place during the approach of sperm. सेकंड पाहिला आपण फर्टिलायझिंग अँड अँटी फर्टिलायझिंग रिॲक्शन, ज्यांच्यामध्ये मेल आणि फिमेल गॅमेट्स पासून जे रिलीज होणारे केमिकल्स आहेत, एकाला नाव दिलं आपण फर्टिलायझिन आणि दुसऱ्याला नाव दिलं अँटी फर्टिलायझिन, आणि ज्यांच्यामुळे इंटरॅक्शन नाव मेल गॅमेट्स और स्पर्म इज कम्स इन क्लोजेस्ट टू द फिमेल गॅमेट और सेकंडरी ओसाइट्स. याच्यानंतर आपण तिसरी स्टेप्स पाहिलं दॅट इज कॉल्ड एज द ॲक्रोसोमल रिॲक्शन. पहिला आपण ॲक्रोसोमल रिॲक्शन्समध्ये मेनली ॲक्रोसोम विच रिलीज द एन्झाइम अँड दॅट एन्झाइम इज हेल्पफुल फॉर द स्पर्म रीचेस अप टू द व्हिटेलाइन मेम्ब्रेन व्हेनेवर द कोरोना रेडिएटा or which is also known as the zona pellucida, it becomes a digest and to reach the sperm up to the vitelline membrane where the main 3 processes is completed. That is known as the approach of sperm, second one is known as the fertilizing anti-fertilizing reaction, and third one is known as the acrosomal reaction. हा पूर्ण पार्ट्स आपण डिटेल प्रीवियस लेक्चर मध्ये कंप्लीट केला आहे. आज आपण ॲक्च्युअल फर्टिलायझेशन कधी होतं आणि कोणत्या पद्धतीने होतं त्यातल्या सब इव्हेंट्स अजून पाहतोय. त्यातली जी चौथी इव्हेंट्स आहे ज्याला नाव देतो आपण फॉर्मेशन ऑफ रिसेप्शन्स कोन. At the same time whenever the meiosis second is takes place and at the same time the fertilization membrane is takes place. या 3 सब स्टेजेस आहेत, पण ॲक्च्युअल हे एकाच वेळेला 3 प्रोसेस होतात. मग त्या ठिकाणी सुरुवातीला सब स्टेजचं नाव लक्षात ठेवा. पहा फर्स्टला काय नाव दिलं मी, आफ्टर दॅट ॲक्रोसोमल रिॲक्शनच्या नंतर काय तयार होतं फॉर्मेशन ऑफ reception cone, then at the same time the meiosis of second किंवा meiosis second takes place, meiosis second takes place, and last whenever after the meiosis second takes place where the fertilization membrane किंवा त्याला cortical reactions म्हणतो आपण, cortical reaction takes place. पहा ॲक्च्युअल ह्या सब स्टेजेस आहेत. जसं आपण फर्स्ट स्टेपला अप्रोच ऑफ स्पर्म म्हटलं, सेकंड फर्टिलायझिंग अँटी फर्टिलायझिंग, तिसरं ॲक्रोसोमल, तर फॉर्मेशन ऑफ रिसेप्शन्स कोणला आपण 4th स्टेप म्हणा, मिओसिस सेकंड ज्यावेळेस होतं त्याला 5th स्टेज म्हणा, आणि कॉर्टिकल रिॲक्शन आहे ज्याला आपण 6th स्टेप असं म्हटलं. तर यांच्यामधील या तिन्ही प्रोसेस ॲट द सेम टाईम होतात. फक्त काय चेंजेस होतात ते बारकाईने लक्षात घ्या. पहा whenever the acrosomal reaction the sperm reaches up to the vitelline membrane, म्हणजेच जेव्हा आपण ओहमचं स्ट्रक्चर किंवा सेकंडरी oocyte जर पाहिलं तर हा सर्वात जो प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हटलं, कोणता मेम्ब्रेन असतो हा व्हिटेलाइन मेम्ब्रेन. व्हिटेलाइन मेम्ब्रेनच्या नंतर वरच्या साईडला नॉन सेल्युलर मेम्ब्रेन ज्याला काय म्हटलं होतं आपण
झोना पेल्युसिडा, या झोना पेल्युसिडाच्या वरच्या साईडला कोणत्या सेल्स असतात? कोरोना रेडिएटा मेम्ब्रेन्स आहेत आणि या मेम्ब्रेनला ज्यावेळेस डायजेस्ट करून स्पर्म हा टचेस कुठं होतो? ॲट द रिजन्स ऑफ, कोणत्या रिजन्समध्ये टच होतो? विअर द सेल्स इट बिकम्स डायजेस्ट. पा इथं सर्वात महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा, हा इथं मिडल पीस आहे, हा हेड पीस आहे आणि हा स्पर्मचा पार्ट्स आहे. पण जेव्हा हा विटेलाइन मेम्ब्रेनपर्यंत या कोरोना रेडिएटा झोना पेल्युसिडाला डायजेस्ट करून जेव्हा स्पर्म हेड टचेस अप टू द कुठपर्यंत येतो? विटेलाइन मेम्ब्रेन. व्हेनेवर दिस विटेलाइन मेम्ब्रेन इट बिकम्स फॉर्म द कोनिकल स्ट्रक्चर अँड दॅट कोनिकल स्ट्रक्चर इज नोन ॲज द रिसेप्शन कोन. पा काय म्हणतो मी याला? दिस इज द विटेलाइन मेम्ब्रेन, झोना पेल्युसिडा, कोरोना रेडिएटा. आफ्टर द acrosomal secretions, different types of enzymes are released. Whenever the corona radiata zona pellucida it becomes digest and the sperm reaches up to the vitelline membrane, where this vitelline membrane these are comes in contact with the sperm and to form the cone. That cone is known as the formation of reception cone, which is also known as the fertilization cone. यालाच दुसरं नाव काय देतो आपण? Which is also known as the fertilization cone. And at the same time, पा तेव्हाच आपण म्हटलं whenever the sperm touches with the vitelline membrane, at the same time where the meiosis second is takes place. काय होतं? मिओसिस सेकंड. पा याच्या आधी आपण पाहिलं की मिओसिस फर्स्टच्या नंतर कोणती स्टेप होते? मिओसिस सेकंड. मग मिओसिस फर्स्ट केव्हा झालं? करेक्ट, ड्युरिंग द फॉर्मेशन ऑफ ओहम किंवा सेकंडरी ओसाइट ज्यावेळेस फॉर्मेशन होतं ओव्हरीमधून जेव्हा सेकंडरी ओसाइट रिलीज होतात त्यावेळेस कोणती प्रोसेस कंप्लीट झालं? मिओसिस फर्स्ट. आणि जेव्हा फर्स्ट पोलार बॉडी फॉर्मेशन होते आणि एक जो आहे त्याला काय म्हटलं आपण? सेकंडरी ओसाइट. हाच सेकंडरी ओसाइटला जेव्हा फर्टिलायझेशनच्या वेळेस स्पर्म टच होतात त्याच वेळेस ज्या रिजनमध्ये टच होतात तो विटेलाइन मेम्ब्रेन कोन फॉर्मेशन्स करतं. म्हणजे ज्या साईटवर फर्टिलायझेशन होणार आहे म्हणून त्याला कोणता कोन म्हटलं? फर्टिलायझेशन कोन किंवा त्याला म्हणतो आपण फॉर्मेशन ऑफ रिसेप्शन कोन. ॲट द सेम टाइम व्हेनेवर धिस स्पर्म इज टचेस विथ द विटेलाइन मेम्ब्रेन, व्हेनेवर द मिओसिस सेकंड इज टेक्स प्लेस. त्याच वेळेस कोणती प्रोसेस होते पा? मिओसिस सेकंड. मग मिओसिस सेकंडच्या वेळेस आपण पाहिलं फॉर एक्झाम्पल ह्या सेकंडरी ओसाइट्स आहे, या सेकंडरी ओसाइटचं मिओसिस सेकंड होताना यांच्या सराउंडिंगला ॲज इट इज कोणतं मेम्ब्रेन आहे? नॉन सेल्युलर, दॅट इज कॉल्ड लाईक द झोना पेल्युसिडा. या झोना पेल्युसिडाच्या सराउंडिंगला कोणतं मेम्ब्रेन असतं? कोरोना रेडिएटा. पण ॲक्च्युअल ज्या रिजन्समध्ये कोरोना रेडिएटा हा डायजेस्ट केला आहे त्या रिजन्समध्ये कोणती प्रोसेस होते? फर्टिलायझेशन. मग यांच्यामधले जे चेंजेस आहेत ते पहा. इनसाइड द विटेलाइन मेम्ब्रेन कोणता पार्ट प्रेझेंट आहे? यांच्यामध्ये या ठिकाणी न्यूक्लियस प्रेझेंट आहे, सायटोप्लाझम प्रेझेंट आहे ज्याला आपण काय म्हटलं होतं? ओप्लाझम. आणि सराउंडिंगला जे असतं त्याला काय म्हणतो आपण? एक्झोप्लाझम. ॲक्च्युअल दिस स्ट्रक्चर आपण कुठं डिटेलमध्ये पाहिलं आहे? स्ट्रक्चर ऑफ ओहम. आपल्याला पाहायचं आहे मिओसिस सेकंड होतं त्यावेळेस ॲक्च्युअल इथं हा कोण टच झालेला आहे? स्पर्म टच झाला. म्हणजे हेच सेम पोझिशन ज्यावेळेस येते त्यावेळेस इथे हा स्पर्म इथून ज्यावेळेस टच केला त्यावेळेस या ठिकाणी यांचं कन्व्हर्जन या दोन सेलमध्ये होतं, ज्यापैकी एका सेलला आपण परत स्मॉल साइज्ड सेल्स आहेत, अनइक्वल सेल्स आहेत, अँड अनदर वन इज द लार्ज साइज्ड सेल. नाव व्हेनेवर द मिओसिस सेकंड इज टेक्स प्लेस. पा काय म्हटलं मी? मिओसिसच्या दोन टाइप्स, मिओसिस फर्स्ट, मिओसिस सेकंड. ॲक्च्युअल मिओसिस फर्स्टमध्ये काय होतं? रिडक्शनल डिव्हिजन. मिओसिस फर्स्टमध्ये रिडक्शनल डिव्हिजन झालं तेव्हाच सेकंडरी ओसाइट जो आहे यांच्यामध्ये नंबर ऑफ क्रोमोझोम्स किती आहेत? 23. नेचर कोणतं? हॅप्लॉइड. आणि यांचं जेव्हा मिओसिस सेकंड होतं त्यावेळेस मिओसिस सेकंडला काय नाव दिलं आपण? दॅट इज कॉल्ड लाईक द इक्वेशनल डिव्हिजन. म्हणजेच यांच्यापासून ज्यावेळेस ह्या दोन सेल तयार होतात त्यातला एक जो पार्ट्स आहेत तर ॲक्च्युअल आता या सेलला आपण काय म्हणतात? आपण एग असं म्हणतात. आणि ॲक्च्युअल दॅट इज नोन ॲज द ओहम. हा एग इज ऑल्सो नोन ॲज द काय म्हटलं आपण? ओहम. अँड अनदर वन अनइक्वल स्मॉल साइज्ड सेल इज फॉर्म्ड दॅट इज नोन ॲज द सेकंड पोलार बॉडी.
म्हणजेच मिओसिस सेकंड नंतर ज्यावेळेस आपण या सेकंडरी oocyteचा 2 सेल तयार होतात त्यावेळेस अनइक्वल होतात, लेस अमाउंट ऑफ कंटेंट ऑफ सायटोप्लाझम प्रेझेंट इन द स्मॉल सेल दॅट इज कॉल्ड द सेकंड पोलर बॉडी अँड विच इज डिफरन्शिएटेड फ्रॉम द एग सेल व्हेनेवर द स्पर्म टचेस ॲट द विटालाइन मेम्ब्रेन. एकाच वेळेला प्रोसेस होती आहे. जेव्हा ॲक्रोसोमल सिक्रेशन झालं, सर्व लेयर्समधील जे असणारे सेल्स आहेत ज्या रिजन्समधून, कोणत्या रिजनमधून फर्टिलायझेशन होतं, कोणत्या साईडनं होतं, बरोबर आहे, ॲनिमल पोलकडून विटालाइन मेम्ब्रेनला टच झाला की कोणता फॉर्मेशन होतं, फर्टिलायझेशन कोण, ॲट द सेम टाईम कोणती प्रोसेस होईल, मिओसिस सेकंड. म्हणजेच त्यावेळेस या सेकंडरी oocyteचं कन्व्हर्जन कशात होतं, ॲक्च्युअल एगमध्ये होतं आणि तेव्हा त्यांच्यापासून जे रिलीज होते त्या बॉडीला काय म्हणतो आपण, सेकंड पोलर बॉडी. अँड व्हेनेवर द मिओसिस सेकंड इज टेक्स प्लेस सो दॅट इज नोन ॲज द एग ऑर ओहम. लक्षात आलं. सुरुवातीला आपण oogenesis प्रोसेसमध्ये पाहिलं की सेकंडरी oocyte ज्यावेळेस फॉर्मेशन होतात त्यावेळेस आपण प्रायमरी oocyte, सेकंड oocyte, त्यानंतर आपण त्या ठिकाणी पाहिलं एग सेल. तर ॲक्च्युअल मिओसिस फर्स्ट आणि मिओसिस सेकंडचा ज्यावेळेस तुम्हाला सिग्निफिकन्सवर क्वेश्चन्स येईल तर तुम्हाला वाक्य लक्षात ठेवायचं आहे. ड्युरिंग द मेन्स्ट्रुअल सायकल, मेन्स्ट्रुअल सायकलच्या वेळेस काय रिलीज होतो, तर मेन्स्ट्रुअल सायकल ज्यावेळेस ओहम रिलीज होतं म्हणजेच त्यावेळेस रिडक्शनल डिव्हिजन होऊन काय रिलीज झाला, दॅट इज कॉल्ड ॲज द सेकंडरी oocyte. आणि या सेकंडरी oocyteचं जर मिओसिस सेकंड होत असेल तर ते फक्त केव्हा होतं, ड्युरिंग द फर्टिलायझेशन. म्हणजेच ड्युरिंग द फर्टिलायझेशन द सेकंडरी oocyte अंडरगोज द मिओसिस सेकंड टू सेपरेट टू फॉर्म द एग और ओहम अँड अनदर वन इज नोन ॲज द पोलर बॉडी. लॅटर ऑन इट बिकम्स डिजनरेट. तर आपल्याला कोणता पार्ट लक्षात ठेवायचा आहे, दॅट इज कॉल्ड ॲज द एग और ओहम. तर इथं लक्षात ठेवा मिओसिस सेकंड कुठं कंप्लीट होतं, ड्युरिंग द फर्टिलायझेशन. आणि हे फर्टिलायझेशन होण्यासाठी कुणाची गरज आहे, स्पर्म. जोपर्यंत स्पर्म टचेस होत नाही तोपर्यंत कोणती प्रोसेस होणार नाही, मिओसिस सेकंड. आणि जेव्हा मिओसिस सेकंड झालं तर या एग सेलमध्ये ॲट द सेम टाईम कॉर्टिकल रिॲक्शन्स होतात. आता ॲक्च्युअल कॉर्टिकल रिॲक्शन्स म्हणजे काय, किंवा त्या कॉर्टिकल रिॲक्शनलाच म्हणतो आपण विच इज ऑल्सो नोन ॲज द फर्टिलायझेशन मेम्ब्रेन. याला दुसरं नाव काय आहे, फॉर्मेशन ऑफ फर्टिलायझेशन मेम्ब्रेन. कोणतं मेम्ब्रेन तयार होतं, फर्टिलायझेशन मेम्ब्रेन. तर ॲक्च्युअल काय होतं पहा, जेव्हा या ठिकाणी हा मेम्ब्रेन आहे, इथं असं इमॅजिन करा, फर्स्ट मेम्ब्रेन कोणता मेम्ब्रेन म्हटलं आपण, विटालाइन मेम्ब्रेन. ओके, हा विटालाइन मेम्ब्रेन. विटालाइन मेम्ब्रेनच्या इनर साईडला कोणता पार्ट्स असतो, सायटोप्लाझम. कोणता, पेरिफेरी. पेरिफेरीकडल्या सायटोप्लाझमला काय म्हणतो आपण, एक्झोप्लाझम. जेव्हा आपण सेकंडरी oocytes पाहिलं ज्यांच्यामध्ये आपण विटालाइन मेम्ब्रेनच्या इनर साईडला, ॲक्च्युअल हा झाला आपला प्लाझ्मा मेम्ब्रेन, ज्याला आपण काय म्हटलं, विटालाइन मेम्ब्रेन. विटालाइन मेम्ब्रेनच्या इनर साईडला हा जो पार्ट्स येतो याला काय म्हणतो आपण, एक्झोप्लाझम. जो कुणामध्ये प्रेझेंट असतो, कॉर्टेक्समध्ये प्रेझेंट आहे. या कॉर्टेक्समध्येच परत इथं ग्रॅन्युल्स प्रेझेंट असतात ज्यांना म्हणतो आपण कॉर्टिकल ग्रॅन्युल्स. कोणते पार्ट्स म्हणलं, कॉर्टिकल ग्रॅन्युल्स. आणि जस्ट इनसाइड, यांच्याच इनसाइडमध्ये जो इथं येणारा कॉम्पोनंट्स आहे त्याला म्हणतो आपण ooप्लाझम. कन्फ्युजन नाही बिलकुल. आपण थोडक्यात एक स्ट्रक्चर दाखवतो आहे. इनसाइड द ओहम, या ओहमच्या आउटरमोस्ट लेयरचं नाव काय, प्लाझ्मा मेम्ब्रेन और विटालाइन मेम्ब्रेन. इनसाइड जो सायटोप्लाझम आहे तो 2 पार्ट्समध्ये आपण डिस्ट्रीब्यूट करतात, आउटर अँड इनर. आउटर साईडला काय म्हटलं आपण, एक्झोप्लाझम. म्हणजेच हा एक्झोप्लाझम असेल तर हा पार्ट कोणता झाला, दॅट इज नोन ॲज द ooप्लाझम. सो एक्झोप्लाझम कॉर्टिकल साईडला असतो आणि ज्यांच्यामध्ये कोण प्रेझेंट आहेत तर इथं कॉर्टिकल ग्रॅन्युल्स प्रेझेंट आहेत. या पार्टला जो रेड कलरमध्ये आपण दाखवतात याला काय म्हणतो आपण, कॉर्टिकल ग्रॅन्युल्स. तर ॲक्च्युअली तर काय चेंजेस होतात पहा,
ॲट द सेम टाइम 3 प्रोसेस होतात. सुरुवातीला पहा ॲक्रोसोमल रिॲक्शनच्या नंतर स्पर्म कुठपर्यंत आला, विटेलाइन मेम्ब्रेन, त्यावेळेस तिथं कोन फॉर्मेशन, ज्या एरियामध्ये तो प्रेझेंट आहे, ज्या साईटमध्ये प्रेझेंट आहे तिथं कोन फॉर्मेशन होतं आणि लेटर ऑन दिस कोन इट बिकम्स डिझॉल्व. तो कोन काय होतो, डिझॉल्व होतात आणि ॲक्रोसोमल रिॲक्शन तिथं कंप्लीट झालं की यांच्यामधील जो न्यूक्लियस आहे तो न्यूक्लियस कुठे एंट्री करतो, ओहममध्ये. ह्या ठिकाणी रिसेप्शन कोन म्हटलं. दुसरा पॉईंट पाहिलं, ॲट द सेम टाइम स्पर्म टचेस झाल्यामुळं इथं कोणती प्रोसेस झाली, मिओसिस सेकंड. म्हणजेच या सेकंडरी ओसाइट्समधून या ठिकाणी कोणती पोलार बॉडी सेपरेट होते, सेकंड पोलार बॉडी फॉर्मेशन होतं आणि ॲक्च्युअली सेकंडरी ओसाइटचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं, एग और ओहम. त्यावेळेस त्याला अटॅचमेंट कोण आहे, स्पर्म. ॲट द सेम टाइम तेव्हाच त्या ठिकाणी कोणता कोण तयार होतं, फर्टिलायझेशन मेम्ब्रेन किंवा त्यालाच काय म्हटलं, कॉर्टिकल रिॲक्शन. त्यापैकी हा जो प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे ज्याला काय नाव दिलं, विटेलाइन मेम्ब्रेन. इनसाइड कोणता पार्ट्स आहे, कॉर्टिकल ग्रॅन्युल्स. कुणामध्ये प्रेझेंट आहेत, एक्झोप्लाझम. त्यांच्यामध्ये सायटोप्लाझमला काय म्हणतो आपण, ओप्लाझम. मोस्ट ऑफ द सेल ऑर्गेनेल कुठे असतात, ओप्लाझम. एक्झोप्लाझम कुठे असतो, पेरिफेरीला. तो कसा असतो, डेन्स असतात. म्हणजेच इथं हा डेन्स cytoplasm present toward the periphery, that is called ectoplasm, which contain the cortical granule. But whenever this sperm touches with the vitelline membrane to form, याच्यामध्ये काय होतं की हा जो मेम्ब्रेन आहे त्या मेम्ब्रेनमध्ये आणि एक्झोप्लाझममध्ये सराउंडिंगला स्पेस तयार होतो. कॅरेक्टर लक्षात ठेवायचं आहे. दिस एक्झोप्लाझम हा कोणता पार्ट झाला, एक्झोप्लाझम. त्यानंतर यांच्यामध्ये असणारे हा जो ग्रॅन्युल्स आहेत ते कुठे आहेत, एक्झोप्लाझममध्ये. यांच्यानंतर इनर साईडला इथे कोणता पार्ट्स आहे, ओप्लाझम. पण इथं काय फॉर्मेशन होतं पहा, जो इथं पेरिफेरीला असणारा जो एक्झोप्लाझम आहे त्या एक्झोप्लाझममध्ये आणि इथे मेम्ब्रेनच्या मध्ये जो स्पेस होतो या स्पेसला म्हणतो आपण, दॅट इज नोन ॲज द पेरी विटेलाइन स्पेस, विटेलाइन मेम्ब्रेन स्पेस. काय म्हणतो आपण याला, पेरी विटेलाइन मेम्ब्रेनस स्पेस. पेरी विटेलाइन मेम्ब्रेनस स्पेस इज फॉर्म्ड बिटवीन द विटेलाइन मेम्ब्रेन अँड एक्झोप्लाझम. म्हणजे एक्झोप्लाझम आणि इथं येणारा विटेलाइन मेम्ब्रेन, इथे हा एम्प्टी स्पेस क्रिएट होतं. या स्पेसला, तो स्पेस कोणत्या साईडला आहे, टुवर्ड द पेरिफेरी. म्हणून पेरिफेरीला असणारं मेम्ब्रेन कोणतं, विटेलाइन मेम्ब्रेन. म्हणजे विटेलाइन मेम्ब्रेन डायरेक्टली जिथं एक्झोप्लाझमला कनेक्ट होतं त्या ठिकाणी स्पर्म टच झाल्यामुळं इथं स्पेस तयार होतं. त्या स्पेसला काय म्हटलं आपण, पेरी विटेलाइन मेम्ब्रेनस स्पेस. अँड व्हिअर द सेकंडरी पोलार बॉडी, त्याच ठिकाणी कोणती बॉडी तयार होतं, सेकंडरी पोलार बॉडीज तर रिलीज होतात. पाहिलं आपण पेरी विटेलाइन मेम्ब्रेन स्पेस. ॲक्च्युअल यांच्यानंतर काय होतं पहा, दिस मेम्ब्रेन, हाच मेम्ब्रेन जेव्हा कॉर्टिकल रिॲक्शन्स करतात त्यावेळेस यांच्यामध्ये नेक्स्ट स्टेपमध्ये काय होतं, इथं असणारे जे ग्रॅन्युल्स आहेत ते ग्रॅन्युल्स जाऊन अटॅच होतात मेम्ब्रेनला. कोणत्या मेम्ब्रेनला, विटेलाइन मेम्ब्रेन. यांच्यानंतर यांच्या बिलो असणारा पार्ट कोणता, एक्झोप्लाझम. ठीक आहे, एक्झोप्लाझमच्या बिलो कोणता पार्ट्स आहे, बिलो द एक्झोप्लाझम ओप्लाझम इज प्रेझेंट. नाव लक्षात ठेवा. आता या ठिकाणी फर्स्ट स्टेपमध्ये whenever the vitelline membrane enclose the exoplasm which contain the cortical granule, at the same time whenever the sperm touches, whenever the empty space is present between the exoplasm and vitelline membrane, that is known as the perivitelline membranous space. Now after that this cortical granule present in the कुठे असतात, exoplasm मध्ये. These cortical granules they are migrate and they are attaches on the inner side of the vitelline membrane, and whenever this membrane it becomes fertilization membrane. So what is the function of fertilization membrane? What is the function of cortical reaction? तर इथं हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा हा स्पर्म इथं टच झाला तेव्हा फर्टिलायझेशन होताना मिओसिस सेकंड झालं आणि त्या स्पर्ममधील ज्यावेळेस एंट्री इथं न्यूक्लियस करतात तेव्हा इथे परत जे स्पर्म त्याला अटॅच होतात तर अदर स्पर्मला परत एंट्री होऊ नये म्हणून त्याला ते अवॉइड करतात. सरळ सरळ सांगायचं झालं, दिस fertilization membrane is helpful for the avoid the polyspermy.
पॉलीस्पर्मी मीन्स दिस मेम्ब्रेन इज त्याला थोडक्यात असं नाव लक्षात येईल, याच्यानंतर जेवढे स्पर्म त्याला टच होतात त्या स्पर्मला हा एंट्री देतो का, नाही आहे. म्हणून या फर्टिलायझेशन मेम्ब्रेनचं मेन फंक्शन लक्षात ठेवायचं, टू अवॉइड द पॉलीस्पर्मी. पॉलीस्पर्मी मीन्स द मेनी स्पर्म. मग आता या ठिकाणी पॉलीचा अर्थ असं लक्षात ठेवायचं, जेव्हा फर्टिलायझेशन होताना मिओसिस सेकंड झालं आणि यांच्यामधून एंट्री ज्यावेळेस इथं न्यूक्लियसमध्ये इथं असणारा प्लाझममध्ये असणारा ओसाइटचा किंवा या ठिकाणी एकचा जो न्यूक्लियस आहे त्याला आपण फिमेल प्रोन्यूक्लिया म्हणतात, आणि स्पर्ममधून येणारा एक न्यूक्लियस आहे जो आपण पाहणार आहेत फर्टिलायझेशन स्टेपमध्ये. ज्या फ्युजन ऑफ न्यूक्लिया होतं ना, एका स्पर्मला ज्यावेळेस एंट्री करतात त्यावेळेस दुसरा स्पर्म ज्यावेळेस त्या विटालाइन मेम्ब्रेनला टच करतात त्यावेळेस हे मेम्ब्रेन काय होतो, इम्परमिएबल होतो, किंवा हा मेम्ब्रेन अवॉइड करतं, दे डू नॉट एंटर्स इनसाइड द ओहम, सो इट बिकम्स फॉर्म्ड. कुणामुळे होतं, फर्टिलायझेशन मेम्ब्रेनमुळं. तर इथं सरळ सरळ लक्षात ठेवायचं, कॉर्टिकल रिॲक्शन इज टेक्स प्लेस व्हेनेवर द मेम्ब्रेन टू अवॉइड द एंट्री ऑफ अदर स्पर्म. इट मीन्स दॅट द पॉलीस्पर्मिक कंडिशन इट बिकम्स अवॉइड ड्यू टू द फॉर्मेशन ऑफ दॅट फर्टिलायझेशन मेम्ब्रेन. इन शॉर्ट 3 स्टेपमध्ये काय होतं लक्षात ठेवा. ॲट द सेम टाइमला 3 प्रोसेस होत आहेत, कॉर्टिकल रिॲक्शन, मिओसिस सेकंड अँड फॉर्मेशन ऑफ रिसेप्शन्स कोन. इमॅजिन करा, सेकंडरी oocyte आहे, ॲक्रोसोमल रिॲक्शन नंतर ॲनिमल पोलकडल्या कोरोना रॅडिएटा झोना पेलिसिडा डायजेस्ट करून तो विटालाइन मेम्ब्रेन आला की विटालाइन मेम्ब्रेनमध्ये काय तयार होतं, कोन तयार होतं. कोन तयार झाला की तो कोन जो रिजन आहे तो काय होतो, डायजेस्ट होतो, आणि डायजेस्ट झाल्यानंतर तिथूनच स्पर्ममधलं जे जेनेटिकल कॅरेक्टर किंवा प्रो न्यूक्लियस आहे किंवा हेड पीस आहे तो एंट्री करतो आणि फर्टिलायझेशन होतो. कोणत्या साईडनं, फर्टिलायझेशन कोनमधून. ॲट द सेम टाइम जेव्हा स्पर्म त्याला टच होतात त्यावेळेस हा सेकंडरी oocyteचं कन्व्हर्जन कशात होतं, एगमध्ये किंवा ओहममध्ये, आणि तेव्हा कोणती प्रोसेस कंप्लीट होते, मिओसिस सेकंड. म्हणजेच याचं अनइक्वल डिव्हिजन होतं. सायटोप्लाझम मोस्ट ऑफ द सर्व कॅरेक्टर देतात एग सेलमध्ये, आणि हा स्मॉल अनइक्वल डिस्ट्रीब्युशन होऊन सेकंड पोलार बॉडी तयार होते. आणि जेव्हा ही प्रोसेस होते तर ॲट द सेम टाइम मेम्ब्रेन कोणतं तयार होतं, फर्टिलायझेशन मेम्ब्रेन. म्हणजेच एकदा स्पर्म टच झाल्यानंतर अदर स्पर्म, मेनी स्पर्म टचेस कुठे होतात, विटालाइन मेम्ब्रेन. पण जेव्हा ते स्पर्म एकदा फर्टिलायझेशन प्रोसेसमध्ये एंट्री केलं तर अदर स्पर्मला हा एक एंट्री देतो का, नाही आहे. कारण ते एंट्री प्रिव्हेंट कोण करतं, हा फर्टिलायझेशन मेम्ब्रेन. का करतो, ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ दिस कॉर्टिकल ग्रॅन्युल. म्हणजेच जेव्हा स्पर्मनं टच केला, स्पेस तयार झाला, त्या स्पर्ममधील न्यूक्लियस एंट्री केलं फर्टिलायझेशनसाठी, त्यावेळेस कॉर्टिकल ग्रॅन्युल जाऊन मेम्ब्रेनवर अटॅच झाले, आणि मेम्ब्रेनवर अटॅच झालं की अदर स्पर्म टच झाले तर त्यांना एंट्री नाही आहे. म्हणजेच इथं फंक्शन्स काय, टू अवॉइड द पॉलीस्पर्मी कंडिशन. नाव दीज आर द सेम कॅरेक्टर्स टेक्स प्लेस ड्युरिंग द फॉर्मेशन ऑफ रिसेप्शन्स कोन विच इज ऑल्सो नोन एज द फर्टिलायझेशन कोन, मिओसिस सेकंड, आणि याच्यानंतर आपण पाहिलं फर्टिलायझेशन मेम्ब्रेन. तर ॲक्च्युअल आपल्या इथं 6 इव्हेंट्स कंप्लीट झाल्या. फर्स्ट इव्हेंटचं नाव अप्रोच ऑफ स्पर्म, सेकंड इव्हेंटचं नाव करेक्ट फर्टिलायझेशन अँटी फर्टिलायझेशन रिॲक्शन, त्यामुळं क्लोजेस कोण येतात, मेल आणि फिमेल गॅमेट. तिसरी स्टेप पाहिला आपण ॲक्रोसोमल रिॲक्शन, ॲक्रोसोम ज्यावेळेस केमिकल सिक्रेट करतात त्यामुळं आपण त्या सेकंडरी oocyteच्या सराउंडिंगचे जे मेम्ब्रेन आहे ते मेम्ब्रेन काय होतात, डायजेस्ट आणि स्पर्म कुठे येतो, अप टू द विटालाइन मेम्ब्रेन. त्यावेळेस विटालाइन मेम्ब्रेनमध्ये काय होतं, कोन फॉर्मेशन. त्याच वेळेस कोणती प्रोसेस होते, मिओसिस सेकंड. ॲट द सेम टाइम कॉर्टिकल ग्रॅन्युल्स कुठे जाऊन अटॅच होतात, मेम्ब्रेनवर, आणि मेम्ब्रेन अवॉइड कोणाला करतं, टू एंट्री द अदर स्पर्म. दॅट्स वाय टू अवॉइड द पॉलीस्पर्मी. आणि ॲक्च्युअल जेव्हा हेड पीसमधून येणारे जे पार्ट्स आहेत ते फर्टिलायझेशन्स करतात. तर ॲक्च्युअल आता याच ठिकाणी मी इथं प्रोसेस कंप्लीट करतोय पहा. लास्ट प्रोसेस कोणती आहे, फ्युजन ऑफ गॅमेट्स, म्हणजे फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट्स, ज्याला ॲक्च्युअल काय म्हणतो आपण, फर्टिलायझेशन, ज्याला म्हणतो आपण सिन कॅरिओगॅमी किंवा इथं कॅरिओगॅमी. आता कॅरिओगॅमी म्हणजे काय, कॅरिओ मीन्स, कॅरिओन मीन्स न्यूक्लियस, गॅमी मीन्स मॅरेज. तर इथं ॲक्च्युअल फ्युजन ऑफ न्यूक्लियस. इमॅजिन करा, व्हेनेवर दिस स्पर्म इज टचेस विथ द विटालाइन मेम्ब्रेन, ॲट द सेम टाइम दिस हेड पेस along with the middle pace there enters inside the, entry कोणामध्ये करतं, inside the
इनसाइड द ओहम. आता ॲक्च्युअली इमॅजिन करा हा कोणता पार्ट्स आहे, ओहम आहे. म्हणजेच मिओसिस सेकंड नंतर या ओहममध्ये जेव्हा इथे स्पर्म एंट्री करतो त्यावेळेस हेड पीसमध्ये येणारा जो न्यूक्लियस आहे या न्यूक्लियसला म्हणतो आपण प्रोन्यूक्लियाय म्हणून आपण याला. हा ही या ठिकाणी आहे याला काय म्हणतो आपण प्रोन्यूक्लियाय. पण ॲक्च्युअल हा कोणती न्यूक्लिया आहे, फिमेल न्यूक्लिया आहे. फिमेल न्यूक्लिया काय म्हटलं, इन द सेन्स ऑफ फिमेल गॅमेट्समधला न्यूक्लियस म्हणून याला फिमेल न्यूक्लिया. आणि हा कोणता झाला, मेल न्यूक्लिया. म्हणजेच या ठिकाणी जो मेल न्यूक्लियस आणि फिमेल न्यूक्लिया आहे या दोघांचं ॲक्च्युअली तर काय होणार, फ्युजन. इमॅजिन करा ज्या ठिकाणी इथं फर्टिलायझेशन होताना स्पर्म अटॅच झाल्यानंतर हेड पीस आणि मिडल पीस एंट्री करतात. टेल पीस हा काय करतो आउटर साईडला एंट्री केल्यानंतर त्यातला जो मेल न्यूक्लियस आहे त्या न्यूक्लियसचं मेल अँड फिमेल न्यूक्लियसचं काय होतं, फ्युजन. तर इथं ओप्लाझममध्ये इथे एंट्री होतं त्यावेळेस इथं कोण आहे, मेल न्यूक्लियस. स्पर्ममधला स्पर्म न्यूक्लिया म्हणून आपण त्याला ॲक्च्युअल स्पर्म न्यूक्लियस, त्याला प्रोन्यूक्लियस मेल प्रोन्यूक्लियस म्हणतात. आणि याला ओहम न्यूक्लियस म्हणतो आपण. आणि इथं जेव्हा ॲक्च्युअल फ्युजन ऑफ प्रोन्यूक्लिया होतात पा दिस टू न्यूक्लियाइड बिकम्स फ्यूज अँड टू फॉर्म द सेल. दॅट सेल इज नोन ॲज द डिप्लॉइड सेल. सिंपल अर्थ याच्या आधी आपण पाहिलं पा मेल गॅमेट्स काय असतात, हॅप्लॉइड. फिमेल गॅमेट्स कोणतात, हॅप्लॉइड. म्हणजेच या ठिकाणी या न्यूक्लियसमध्ये नंबर ऑफ क्रोमोझोम किती आहेत, 23. आणि इथे नंबर ऑफ क्रोमोझोम किती आहेत, 23. तर या दोन न्यूक्लियसचं फ्युजन होतं आणि फ्युजन झाल्यानंतर या ठिकाणी जेव्हा इथे हा सेल तयार होते त्यावेळेस यांच्यामध्ये नंबर ऑफ क्रोमोझोम किती आहेत, 46. आणि ह्या ओहमच्या स्ट्रक्चरलाच इथं काय म्हणतो आपण, झायगोट असं म्हणतात. तर इथं लक्षात ठेवायचं आहे फ्युजन ऑफ प्रोन्यूक्लियस ऑफ ओहम अँड फ्युजन ऑफ प्रोन्यूक्लियस ऑफ स्पर्म. प्रो काय म्हणतो आपण, बिफोर फ्युजन. म्हणजे स्पर्ममधून न्यूक्लियस आला तर काय म्हणाला, प्रो. ओहममध्ये न्यूक्लियस आहे काय म्हटलं, प्रोन्यूक्लिया. प्रो मीन्स बिफोर द फ्युजन, या कंडिशनला आपण म्हणतात प्रो. पण ज्यावेळेस हे दोन न्यूक्लियस फ्युजन होऊन ज्यावेळेस ही सेल तयार होतं तर हे दोन न्यूक्लियस राहतील का, नाही आहेत. यांचं फ्युजन होऊन हा जो न्यूक्लियस तयार झाला त्यावेळेस ही सेल कोणती असेल, झायगोट असेल. डेफिनेशन आपण पाहिलं फर्टिलायझेशनमध्ये मेल गॅमेट्स आणि फिमेल गॅमेटचं काय होतं, फ्युजन. आणि फ्युजन झाल्यानंतर जी सेल तयार होते त्या सेलला काय म्हणतो आपण, झायगोट. आणि जेव्हा झायगोट फॉर्मेशन होतं त्यावेळेस कोणती प्रोसेस कंप्लीट होते, फर्टिलायझेशन. सो फर्टिलायझेशन इन विच द फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट्स टू फॉर्म द डिप्लॉइड झायगोट. मग झायगोटची कंडिशन काय, डिप्लॉइड. नंबर ऑफ क्रोमोझोम्स किती असतात, नंबर ऑफ क्रोमोझोम्स इथं 46. म्हणजेच दिस इज द फर्स्ट सेल फॉर द नेक्स्ट जनरेशन. आणि याच्यानंतर जे फॉर्मेशन होतात त्या प्रोसेसला काय म्हणतो आपण, जेस्टेशन पिरियड और विच इज ऑल्सो नोन ॲज द प्रेग्नन्सी. इथं आपलं ॲक्च्युअल फर्टिलायझेशन प्रोसेस पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. फार डिटेलमध्ये आपण त्या प्रोसेसला पाहिलं आहे. NCERTनुसार गेलात तर आपल्याला काही सिमिलर काही कॅरेक्टर दिले ज्याला कंबाईन एका पॅरेग्राफमध्ये कंप्लीट केलं. ही प्रोसेस फर्टिलायझेशनमध्ये फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट कोणकोणत्या स्टेप होतात. तर या सिक्वेन्शियल स्टेप लक्षात ठेवायचं, याच्यानुसार तुम्हाला ते लक्षात ठेवायला सोपं जाईल. तर परत एकदा थोडक्यात इन ब्रीफ रिपीट करतोय फर्टिलायझेशन प्रोसेसची डेफिनेशन. The fusion of haploid male gametes unites with haploid female gametes to form the diploid zygote is known as the fertilization. Process कुठे कंप्लीट होते, इनसाइड द फिमेल रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्ट. म्हणजे कोणतं फर्टिलायझेशन, इंटरनल फर्टिलायझेशन. ॲक्च्युअल रिजन कोणता आहे, एम्प्युला इथमस जंक्शन्स किंवा एम्प्युला ऑफ द ओव्हिडक्ट व्हिअर द फर्टिलायझेशन इज टेक्स प्लेस. यांच्यामध्ये कोणकोणत्या इव्हेंट्स होतात, Initially, insemination, deposition of sperm inside the female genital tract undergoes the process of insemination during the coitus. जेव्हा ज्यावेळेस स्पर्म रिलीज होतात त्यावेळेस त्यांच्यामध्ये 3 सब स्टेप पाहिल्या. काही आहेत त्या स्पर्मला हेल्प करतात, काही आहेत ते बॅरियर आहेत आणि तिथंच फायनल मॅच्युरिटी होते ज्याला आपण कॅपॅसिटेशन्समध्ये पाहिलं. फर्स्ट इव्हेंट्स अप्रोच ऑफ स्पर्म. दुसरी इव्हेंट्स पाहिली आपण ज्याला म्हटलं आपण व्हेनेवर द मेल गॅमेट स्पर्म आणि फिमेल गॅमेट ओहम हे क्लोजेस्ट येतात त्यावेळेस दोन्ही गॅमेट्सपासून काही केमिकल रिलीज होतात. त्याला आपण नाव दिलं फर्टिलायझिंग अँटी फर्टिलायझिंग रिॲक्शन.
त्यांच्यानंतर आपण तिसरी स्टेप पाहिलं, ज्यावेळेस हे स्पर्म आणि ओहम सेकंडरी ओसाइट क्लोजमध्ये येतात त्यावेळेस सेकंडरी ओसाइटच्या सराउंडिंगला जे मेम्ब्रेन असतात ते मेम्ब्रेन डायजेस्ट करण्यासाठी ॲक्रोसोममधून एन्झाईम रिलीज होतं. ॲक्च्युअल त्याला आपण लायसिन असं म्हटलं, स्पर्म लायसिन, ज्यांच्यामध्ये आपण कोरोना डायजेस्टिंग एन्झाईम पाहिलं, हायल्युरोनायडेज एन्झाईम पाहिलं. त्यानंतर आपण त्या ठिकाणी एंट्री करताना तिथं रिसेप्शन्स कोन तयार केला, त्यानंतर मिओसिस सेकंड झालं आणि कॉर्टिकल रिॲक्शन्स होऊन मेम्ब्रेन अदर स्पर्मला काय करतात ते अवॉइड करतात पॉलिस्पर्मिक कंडिशनला. आणि ॲक्च्युअल जेव्हा एंट्री ऑफ स्पर्म इनसाइड द ओहम मध्ये होतात तेव्हा प्रोन्यूक्लियस ऑफ स्पर्म, प्रोन्यूक्लियस ऑफ कोणतं असतात ओहम, दे इट बिकम्स फ्यूज अँड टू फॉर्म द सेकंडरी टू फॉर्म द झायगोट दॅट इज नोन एज द फर्टिलायझेशन. तर परत एक कॅरेक्टर लक्षात ठेवायचं. सिग्निफिकन्स ऑफ ज्यावेळेस फर्टिलायझेशन म्हटलं जाईल तर या फर्टिलायझेशनच्या सिग्निफिकन्समधील फर्स्ट कॅरेक्टर लक्षात ठेवायचं. डिप्लॉइड सेल फॉर्मेशन होते त्यावेळेस बोथ पॅरेंट्स, मेल पॅरेंट्स आणि फिमेल कॅरेक्टरचे जे जेनेटिकल कॅरेक्टर्स आहेत ते काय होतात तिथं मिक्सिंग होतात. म्हणजेच स्पर्म कंटेनिंग 23 क्रोमोझोम, Ovum contain the 23 chromosome and these 23 chromosomes which contain the entire genetic information of that particular parent. पण त्या पॅरेंटचे जे जेनेटिकल कॅरेक्टर्स ते जेव्हा मिक्स होतात ते कोणती प्रोसेस होते फर्टिलायझेशनमध्ये दोघांचे जेनेटिकल कॅरेक्टर मिक्स होतात आणि इथं हे जेनेटिकल कॅरेक्टर मिक्स झाल्यामुळं यांच्यापासून जे न्यू व्हेरिएशन न्यू जनरेशन होणार आहे तर त्यांच्यामध्ये मिक्सिंग ऑफ जेनेटिकल कॅरेक्टर होतात. म्हणून इथं आपण असं नाव देतात द झायगोट or the fertilization is essential for the variation and variation is a essential components to the evolution. पुढे आपल्याला इव्होल्यूशन टॉपिक पाहायचा आहे. म्हणजे व्हेरिएशन हे कोणामुळे येतं फर्टिलायझेशन. दुसरी गोष्ट रिस्टोर डिप्लॉइड जनरेशन कोणामुळे होतं फर्टिलायझेशन. ॲट द सेम टाइम सेकंडरी oocytes एक पार्ट परत आपण पाहिला होता सेंट्रिओल हा यांच्यामध्ये काय होतो ॲब्सेंट असतो. पण ॲक्च्युअल फर्टिलायझेशन प्रोसेसमुळं जो स्पर्ममध्ये सेंट्रिओल आहे तो सेंट्रिओल काय करतो एंट्री करतात आणि त्या ठिकाणी जो मिसिंग सेंट्रिओल आहे तो ॲक्च्युअल झायगोटमध्ये परत काय येतो सेंट्रिओल. पण इनिशियली ओहममध्ये सेंट्रिओल ॲब्सेंट असतो. स्पर्म जेव्हा एंट्री करतात तेव्हा त्या ठिकाणी काय होतो सेंट्रिओल परत त्या झायगोटमध्ये येतो आणि नंतर झायगोटिक डिव्हिजन होताना ते स्पर्म डिवाइड्स होतात ज्याला आपण आफ्टर फर्टिलायझेशनच्या प्रोसेसमध्ये पाहणार आहेत, ज्याला आपण क्लिवेज म्हणतात, ज्याला आपण मोरुला अँड ब्लास्टुला, ज्याला आपण पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट्समध्ये पाहणार आहे. तर इथं आपला हा फर्टिलायझेशनचा पार्ट्स कंप्लीट झालेला आहे. 2 लेक्चर एकदा कंटिन्युअस पहा, फर्टिलायझेशन फर्स्ट आणि आजचं लेक्चर फर्टिलायझेशन सेकंड. तर 2 लेक्चरमध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये फर्टिलायझेशन प्रोसेस कंप्लीट केली आहे. तर हा जो पार्ट्स आपण आज डिस्कस केला आहे तोच पाहतो आपण इन ब्रीफ डायग्रॅमॅटिकली. आत्ता जो आपण डिस्कस केलेला पार्ट्स आहे ज्यामध्ये पाहिला होता आपण इव्हेंट्स ऑफ फर्टिलायझेशन. प्रिव्हियस लेक्चर मधल्या 3 इव्हेंट्स, लास्ट इव्हेंट ज्याला काय नाव दिलं आपण ॲक्रोसोमल रिएक्शन. इमेज मध्ये पाहतोय आपण ऍट द एंड ऑफ ॲक्रोसोमल रिएक्शन द स्पर्म्स टचेस विथ द विटेलाइन मेम्ब्रेन व्हेनेवर द प्लाझ्मा मेम्ब्रेन टू फॉर्म काय तयार करतो फर्टिलायझेशन मेम्ब्रेन तयार करतं. ऍट द सेम टाइम आपण 3 प्रोसेस पाहिल्या. कोणत्या 3? व्हेन द स्पर्म टचेस विथ द विटेलाइन मेम्ब्रेन it undergoes the physiochemical changes and gets converted into the fertilization membrane ज्याला आपण कोणती रिएक्शन म्हटलं कॉर्टिकल रिएक्शन. ऍट द सेम टाइम तेव्हाच कोणती प्रोसेस होते करेक्ट रिसेप्शन्स कोण तयार होतं आणि तेव्हाच ऍट द सेम टाइमला काय होतं मिओसिस सेकंड स्टार्ट होतं. तर आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं व्हेनेवर द स्पर्म टचेस विथ द विटेलाइन मेम्ब्रेन व्हेनेवर द व्हेरियस टाइप्स ऑफ फिजिओकेमिकल चेंजेस टेक्स प्लेस अँड टू फॉर्म द फर्टिलायझेशन कोन फर्टिलायझेशन कोन मिओसिस सेकंड अँड फर्टिलायझेशन मेम्ब्रेन. तर फर्टिलायझेशन मेम्ब्रेन क्वेश्चन जर आला तर लक्षात ठेवायचं this prevents the entry of other sperms to prevent the polyspermy. This condition is takes place due to the formation of fertilization membrane. याच्यानंतर आपण पाहिलं की ऍक्च्युअल एम्फेमिक्सिस किंवा कॅरिओगॅमी म्हटलं तर जेव्हा मेल गॅमेट्स आणि फिमेल गॅमेट्सचं फ्युजन होतं ऍक्च्युअल त्यावेळेस न्यूक्लियसचं फ्युजन होतं ज्यामुळे त्याला काय म्हणतो आपण कॅरिओगॅमी which is also known as the amphimixis. Amphimixis means both. The entry of sperm stimulate the secondary oocyte to complete the meiosis second. याच्यावर क्वेश्चन्स विचारला जाईल. जेव्हा स्पर्म एंट्री हा करतो सेकंडरी oocytes मध्ये तेव्हा कंप्लीट काय होतं मिओसिस सेकंड आणि त्या ठिकाणी जी
पोलार बॉडी तयार होते ती कोणती, सेकंड पोलार बॉडी. दिस इज द एंड ऑफ oogenesis. तर ऍक्च्युअल या ठिकाणी oogenesis प्रोसेस कंप्लीट होतं. तर oogenesis प्रोसेस मेन्स्ट्रुअल सायकल मध्ये मिओसिस फर्स्ट झाला, याच्यानंतर मिओसिस सेकंड फर्टिलायझेशन वेळेस होतं. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. इमेज मध्ये पाहतोय ना, न्यूक्लियस ऑफ सेकंडरी oocyte. सेकंडरी oocyteचा जो न्यूक्लियस आहे याला काय म्हणतो आपण, फिमेल प्रोन्यूक्लियस. ऍट दिस टाइम हेड ऑफ द स्पर्म गेट डिटॅच्ड. हेड डिटॅच्ड होतो अलॉंग विथ द मिडल पीस अँड एंटर कुठं करतो, इनसाइड द ओहम. ज्यावेळेस इथं ओहम मध्ये एंट्री करतात त्यावेळेस इथं मेल प्रोन्यूक्लियाय म्हणजे स्पर्म न्यूक्लियस एंटर्स इनसाइड द ओहम. या ओहम मध्ये तो एंट्री करतात. त्यावेळेस या ठिकाणी दोन फंक्शन आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. मिक्सिंग ऑफ क्रोमोझोम ऑफ मेल अँड फिमेल प्रोन्यूक्लिया टेक्स प्लेस. सिंपल याचा अर्थ, स्पर्म मधल्या न्यूक्लियस मध्ये 23 क्रोमोझोम्स होते. सेम फिमेल गॅमेट्स म्हणजे ओहम मध्ये 23 क्रोमोझोम्स होते. आणि हे 23 जे हॅप्लॉइड सेट्स ऑफ क्रोमोझोम्स आहेत यांचं फ्युजन होतं. म्हणजेच इथं काय होतं, कॅरिओगॅमी, दोन न्यूक्लियसचं फ्युजन होतं. यालाच म्हणतो आपण मिक्सिंग ऑफ क्रोमोझोम व्हेनेवर द मेल अँड फिमेल प्रोन्यूक्लिया takes place and to form the process that is called like the karyogamy. आणि ही जी सेल आहे त्यास या सेलला काय म्हणतो आपण, झायगोट. म्हणजेच इथं दोन न्यूक्लियाचं फ्युजन होऊन डिप्लॉइड कंडिशन आले की त्या सेलचं नाव काय होतं, दॅट इज नोन एज द झायगोट. आणि ऍक्च्युअल दिस प्रोसेस इज नोन एज द फर्टिलायझेशन. तर फर्टिलायझेशन मध्ये कुणाचं फ्युजन झालं, मेल गॅमेट्स आणि फिमेल गॅमेट्स, स्पर्म आणि ओहम दोघांचं फ्युजन होऊन त्या ठिकाणी काय तयार होतात, ओहम दोघांचं फ्युजन होऊन जे तयार होणारा पार्ट्स आहे त्याला काय म्हटलं आपण, झायगोट. अँड झायगोट इज द फर्स्ट सेल फॉर नेक्स्ट जनरेशन. अँड व्हेनेवर द झायगोट इज फॉर्म टू स्टार्ट द पोस्ट फर्टिलायझेशन चेंजेस दॅट इज कॉल्ड एज द, त्यालाच काय म्हणतो आपण, करेक्ट, जस्टेशन पिरियड किंवा प्रेग्नन्सी. ते पुढे आपण डिटेल क्लिवेज मध्ये पाहणार आहेत की आफ्टर फर्टिलायझेशन ड्युरिंग द प्रेग्नन्सी त्याला जेस्टेशन पिरियड मध्ये हा झायगोट काय करतो, डेव्हलप द यंग वन. आणि याच प्रोसेसचे जे काही इव्हेंट्स आहेत त्या सर्व इव्हेंट लक्षात ठेवा. याच्यानंतर आपण पाहिलं की सिग्निफिकन्स ऑफ फर्टिलायझेशन काय आहेत. तर फर्टिलायझेशनचं सिग्निफिकन्स विचारलं तर फर्स्ट सिग्निफिकन्स लक्षात ठेवा, आफ्टर कम्प्लिशन ऑफ मिओसिस सेकंड oocyte कन्क्लूड द प्रोसेस ऑफ oogenesis. म्हणजे इन शॉर्ट काय लक्षात ठेवणार, फर्टिलायझेशनच्या वेळेस मिओसिस सेकंड कंप्लीट होतं तेव्हाच oogenesis प्रोसेस ही कंप्लीट होते. ओके, फर्स्ट सिग्निफिकन्स, oogenesis कंप्लीट ड्युरिंग द fertilization, meiosis second takes place during the fertilization. Second significance, diploid number of chromosome present in the zygote. म्हणजेच जे रिडक्शनल डिव्हिजन झालं, हॅप्लॉइड सेट्स ऑफ क्रोमोझोम्स होते त्यांचं डिप्लॉइड क्रोमोझोम जे रिस्टोर होतात ते कधी होतात, ड्युरिंग द फर्टिलायझेशन. म्हणजे आपल्या टोटल बॉडी मधल्या प्रत्येक सेल मध्ये क्रोमोझोम्स किती असतात, 46. म्हणजे त्याला 23 पेअर ऑफ क्रोमोझोम म्हणतात. आणि ऍक्च्युअल हे केव्हा रिस्टोर होतात, तर रिस्टोर ड्युरिंग द फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशनचं सेकंड सिग्निफिकन्स म्हटलं तर कोणता आहे, रिस्टोर ऑफ डिप्लॉइड नंबर ऑफ क्रोमोझोम्स. ओके, त्यानंतर पहा मिक्सिंग ऑफ काय होतात, जेनेटिकल कॅरेक्टर्स. म्हणजेच मेल आणि फिमेलचे जे कॅरेक्टर्स आहेत ते कंबाईन्स होतात. म्हणजे बोथ पॅरेंटचे कॅरेक्टर एकत्रित येऊन मिक्सिंग झाल्यानंतर त्यांच्यात काय तर व्हेरिएशन जो चेंज होतो. आणि तो चेंज हा सिग्निफिकन्स कोणासाठी असतो, इव्हॉल्युशन. म्हणजेच इव्हॉल्युशनला इम्पॉर्टन्स कोण आहे, फर्टिलायझेशन. नाव इट इज ऑल्सो हेल्प फॉर डिटरमाइन द सेक्स ऑफ यंग वन्स डिपेंडिंग अपॉन द. पाहिलं आपण सेक्स डिटर्मिनेशन्स मध्ये जर आपण स्पर्मॅटोजेनेसिस मध्ये दोन टाइपचे स्पर्म आपण स्टडी केला, अँड्रोस्पर्म्स आणि गायनोस्पर्म. म्हणजे 50% स्पर्म कोणते असतात, गायनोस्पर्म आणि 50% अँड्रोस्पर्म. म्हणजेच जेव्हा प्रायमरी स्पर्मॅटोसाइटचं कन्व्हर्जन सेकंडरी स्पर्मॅटोसाइट्स मध्ये होतं आणि त्यांचं परत सेकंडरी स्पर्मॅटोसाइटचं स्पर्मॅटिड होतात तेव्हा जे 4 स्पर्मॅटिडचं कन्व्हर्जन पुन्हा स्पर्म मध्ये होतात त्यातले 50% स्पर्म हे कोणते असतात, मेल, आणि 50% स्पर्म फिमेल. मेल आणि फिमेलचा अर्थ असं लक्षात ठेवा, एक्स कंटेनिंग क्रोमोझोम आणि वाय कंटेनिंग क्रोमोझोम. कारण स्पर्म फॉर्मेशन होताना हॅप्लॉइड कंडिशन होते आणि ज्यावेळेस मेल जर्मायनल सेल म्हटलं तर डिप्लॉइड असते आणि डिप्लॉइड मध्ये सेक्स क्रोमोझोम कोणते असतात, एक्स आणि वाय. तर जेव्हा मिओसिस सेकंड कंप्लीट होतं तर 2 स्पर्म हे कसे असतात, एक्स कंटेनिंग असतात आणि 2 वाय कंटेनिंग. म्हणजे 50% स्पर्म मेल आणि 50% फिमेल म्हणजेच कोणते, एक्स. आणि जे ओहम असतात ते ऍक्च्युअल कोणते,
एक्स, जेव्हा आपण एक्स स्पर्म हा ओहमच्या एक्स सोबत युनाइट होतात त्यावेळेस फॉर्मेशन करून होतात गर्ल, ज्याला आपण फिमेल कंटेनिंग एक्स क्रोमोझोम म्हणतात. आणि जेव्हा वाय क्रोमोझोम कंटेनिंग स्पर्म फ्यूज विथ सेकंड साइट होतात त्यावेळेस काय होतात मेल, ज्याला एक्स अँड वाय, म्हणजे या ठिकाणी डिटरमाइन ऑफ द सेक्स इट लीड्स टू द फर्टिलायझेशन. आणि लास्ट याच्यातलं कॅरेक्टर पाहायचं, ड्युरिंग द फर्टिलायझेशन इंट्रोड्यूस द सेंट्रिओल, महत्वाचं कॅरेक्टर आहे, विसरायचं नाहीये. सेंट्रिओल जो ओहम मध्ये अब्सेंट आहे तो इंट्रोड्यूस किंवा रिअपिअर केव्हा होतो, ड्युरिंग द प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन. हेही सिग्निफिकन्स आहे, कारण ओहम मध्ये सेंट्रिओल हा अब्सेंट असतो, फर्टिलायझेशन मध्ये सेंट्रिओल जेव्हा एंट्री करतात त्यावेळेस या सेंट्रिओलचं परत काय होतं, डिव्हिजन होतं आणि याच्यानंतर प्रोसेस स्टार्ट होते, त्या प्रोसेसला म्हणतो आपण क्लिवेज. तर क्लिवेज याच प्रोसेसचं नाव आहे झायगॉटिक डिव्हिजन, म्हणजेच आफ्टर फर्टिलायझेशन जेव्हा आपण मोरुला फॉर्मेशन आणि ब्लास्टुला फॉर्मेशन्स या दोन प्रोसेस आहेत तर ते ऍक्च्युअल आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये स्टार्ट करतायत. तर इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे फर्टिलायझेशन, इव्हेंट्स ऑफ फर्टिलायझेशन अँड सिग्निफिकन्स ऑफ फर्टिलायझेशन. तर इथं आपली फर्टिलायझेशनची प्रोसेस कंप्लीट झाली आहे. नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण स्टार्ट करतोय पोस्ट फर्टिलायझेशन चेंजेस दॅट इज नोन एज द cleavage or morula or blastula. Okay, let us stop here. Now remaining part will be start in next video lecture. Thank you.